ವೀಕ್ಷಕ ಬಾಂಧವಂचं आग्यासो नमस्कार. ह्या एक विश्वा कोंकणी केंद्राच्या लाईव्ह स्ट्रीम स्टुडिओच्या यूट्यूब चॅनलचं तुम्हा सगळ्यांचं प्रीतीपूर्वक स्वागत करत असा. मी गीता वागले. प्रति पावटीओ आमच्या समाजाच्या एक साधने केले, विशिष्ट एक साधने केले, विविध क्षेत्रांत साधने केल्या अनेक व्यक्तींचं ह्या चॅनलच्या मूलक तुम्हास परिचय करूनचे उद्देश माझा. प्रति पावटीओ एक असले विशेष साधक ह्या चॅनलच्या मूलक आमच्या समाज बांधवांचं परिचित जालचं. आज आमच्या समोर आयलेचं डॉक्टर जनार्दन नायक. वृत्तींत एक प्राध्यापक जालतरू यक्षगाना हव्यासंत मस्त एक साधने करून आज मस्त यक्षगाना करून चिरपरिचित जालस. निट्टे इंजिनिअरिंग कॉलेजंत प्राध्यापक होऊन वृत्ती जीवना प्रारंभ केले डॉक्टर जनार्दन नायकांचं ह्या लाईव्ह स्ट्रीम स्टुडिओस तुमच्या आज्ञांच्या परवाहून स्वागत करता. स्वागत. नमस्कार. आमच्या आजच्या ह्या विशेष अतिथी डॉक्टर जनार्दन नायकांचे बाल्य, त्यांचे शिक्षण, त्यांच्या हव्यासा आणि त्यांनी केलेल्या साधनेच्या बग्गे आम्ही एक एक करून तेंपिलच विचारून घेऊया. ह्या एक चॅनलच्या मूलक तुम्हाच त्यांच्या परिचय करून देवले माले मस्त खुशी होऊन तसा. डॉक्टर जनार्दन नायक, तुमच्या एक तुम्ही मला कळलेल्यासारखे एक ग्रामीण प्रदेश असून आले. तुमच्या बाल्य खई झाले, तुमच्या एक कौटुंबिक विवर आमच्या जनांचं, आमच्या समाज बांधवांचं, आमच्या ह्या चॅनलच्या वीक्षकांचं करून देवल्या म्हणून मी विचारून घेत असा. अग्गेसो नमस्कार. आमच्या मूल कुटुंब सांगताना कडताल रायप्पा वागळे त्यांच्या नात मी एक उद्योगनिमित्त आम्ही उबदांच्या अद्दी आमच्या अम्मा बाबा कोप्पा तालुकू थंय कुद्रेगुंडी म्हणून थंय जाऊन नेले जाले. मी उपादलेला कुद्रेगुंडी कोप्पा तालुकंत. तसं मी थोडा समय म्हणताना मी एक एक एकनं क्लास असताना वेळस आमच्या अम्मा बाबाला थोड्या आरोग्याच्या समस्यांनी पुन्हा आम्ही मग वापस गावास आयला. गावास येऊन आम्ही एक अजकारू दासगड्डे परिसरांत आम्ही थंय एक घर बांदून थंय नेले जाला. थंय आम्ही अद्दी मी काडोळे स्कुलाक गेला. नेक्स्ट आम्ही दासगड्डे स्कुलास 1ನೇ क्लास सोडून 5ನೇ क्लास 4ನೇ क्लास सोडून दासगड्डे स्कुलास गेला मी. नेक्स्ट 5, 6, 7 ಸರಕಾರಿ ಹಿರಿಯ ಪ್ರಾಥಮಿಕ ಬಂಡುಗುಮೇರಿಂದ ಶಿಕ್ಲಾ. ನೆಕ್ಸ್ಟ್ 8, 9, 10 ಜ್ಯೋತಿ ಪ್ರೌಢಶಾಲೆ ಅಜಕ್ಕರು ಹಿತ್ ಶಿಕ್ಲಾ. ನೆಕ್ಸ್ಟ್ PUC सुनू BSc डिग्री सर कारकाड भवनेंद्र कॉलेज करून घेतले. नेक्स्ट BSc झाल्यापर्यंत MSc डिग्री मंगळूर युनिव्हर्सिटींत केला मी. नेक्स्ट ह्या झाल्यापर्यंत आम्हाला बाल्यांत थोड्या भंगून त्या अज्ञांचा ಗೊತ್ತसला विषय. नेक्स्ट कासाल करून म्हणताना मी हा पूर्णप्रज्ञ कॉलेजिंत ಲೆಕ್ಚರರ್ म्हणून ಸೇರಲ್ಲ 1997ನೇ ಇಸ್ವಿಂತ. थोडा समय करून थोड्या डिस्टन्स दूर झालं म्हणून मी मग कारकड भवनेंद्र कॉलेजिंत येऊन ಸೇರಲ್ಲ केमिस्ट्री लेक्चर म्हणून ಸೇರಲ್ಲ. नेक्स्ट 1 वर्ष थंय केलं. मला निट्टे इंजिनिअरिंग कॉलेजिंत अपॉर्च्युनिटी गावले. निट्टे इंजिनिअरिंग कॉलेज ಸೇರಲ್ಲ. आत्ता एक 24 वर्षासून मी निट्टे इंजिनिअरिंग कॉलेजिंत प्रोफेसर म्हणून वर्क करत असो. तुम्ही केमिस्ट्रींत MSc केल्या. केमिस्ट्री MSc केलं होय. मग आत्ता तुम्ही कॉलेज आता कितल्या वर्षाच्या सर्व्हिस झाल्या? त्या निट्टे इंजिनिअरिंग कॉलेजंत कितल्या वर्षाच्या सर्व्हिस झाल्या? निट्टे इंजिनिअरिंग कॉलेज ಸೇರನ मी 24 वर्ष झाले कंप्लीट झाले. फ्रेंच ऑक्टोबर 19ನೇ तारीख असं होय. तुम्ही आता MSc केलं तर आता आम्हाला कळल्यासारख्या PhD करून डॉक्टरेट घेतला जातं. तुमच्या ह्या एक वृत्ती जीवनांत इतल्या व्यस्त होऊन असतात तुम्ही की त्या म्हणताना
अजेकार सोनू नित्य येवलेवो सुमार दूर असा होय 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 मग सांजे घरी जाताना सुमार काळोख होता तसं असताना तुम्हाला एक यक्षगानाच्या एक गीळ कसा धरलाय लहानपासून तुम्हाला ह्या यक्षगानाचे गीळ होत्या हा नाहीतर मगे अज्ञानी करताना मी एक यक्षगान शिकायला म्हणायचं एक प्रेरणे गावल्या हा कधीपासून तुम्ही यक्षगान शिकता यक्षगान म्हणताना आम्ही लहान असतानाच आम्ही एक रेडिओ अंत यक्षगान येत मी एक आम्ही एक आमच्या अम्मा बाबा असे यक्षगान जाणताना बायलाट चढतात भैयर बसन पडच्यानी यक्षगान बघूनच्या तसे आम्ही बायलाट बघून आम्ही किती एक यक्षगान शिकायला हवा म्हणून एक म्हणणं झालंय त्या आधी झालं नाही अवकाश मी नेक्स्ट आम्ही मी एक 6 क्लास असताना आमच्या थोड्या बरेच घरचं तिम्मप्प शेट्टी घरच्या म्हणच्या घरांत एक यक्षगान एक संघ सुरू झालं थंय आमच्या बरेचे सदाशिव नाईक त्यांनी आता यक्षगान सुरू होऊन तसा तुला इंटरेस्ट असं ये म्हणून बोले ह्याल्यानी तसं आम्हाला मूल गुरु होऊन तर यायले पुष्पराज एम कारकळा त्यांनी यक्षगान शिकेलं नाही तेंकुतिट्टू यक्षगान सो थंय यक्षगान शिकलं आम्हाला तसं मूल प्रेरणा आम्हाला बायलाट बघूनच रेडिओ यक्षगान ऐकणं असं आहे त्याचं टीव्ही माध्यम नाही त्या रेडिओचं आधी कृषी रंगांत त्यांते यक्षगान बघूनच जनास आहे आणि आम्हाला कळल्यासारखे आम्ही लहान असताना गावांत वर्ष एक बायलाट टाकले येत होते आता बहुशा बायलाट केले तर कोणी बघुले हो येईन थंडांत बैसानं बघुले हो जण आसक्ती असा ना आता कसाला असला तर एक चोकोट आहे म्हणतात त्यादा यक्षगान संघांत थोडे आर्थिक परिस्थिती चोकोट नाही ती आता यक्षगान मेळन तगे मस्त चोकोट हे असतात त्यांचं जनांच्या आता यक्षगानास सरकार असून असंदे जनांच्या व मस्त एक सपोर्ट असले मी त्यांनी आज यक्षगान मस्त मुनवरिसल म्हटलं चूक होईना तुम्ही 12 वर्ष असताना 6 क्लास म्हणताना साधारण 12 वर्ष 12 वर्ष असताना यक्षगान शिकल्यात त्याच्यापर्यंत साधारण अजूसर कितले यक्षगान केली असते यक्षगान म्हणताना आमचे संघ प्रारंभ होऊन सो 37 वर्ष कंप्लीट झालं 37 वर्ष कंप्लीट झालं 37 वर्ष असून आम्ही मी लॅग घेतलं नाही अंदाज निरंतर होऊन करीन असा वर्षच एक यक्षगान होता नेक्स्ट झाल्यापर्यंत कसं झालं म्हणताना आम्ही वर्षच एक 2-4 यक्षगान करता संघ 2-4 चढ करले आम्ही संघ अपॉर्च्युनिटी गावत नाही अपॉर्च्युनिटी गावल तर त्यानंतर आमचे एज्युकेशन असं इफेक्ट होईतून नेक्स्ट आम्ही लेक्चर म्हणून शेअर आमच्या कामच होतं उपाद म्हणताना भंग म्हणता यक्षगान असतं आम्ही थोड्या पार्टीच रावला ते ह्यांत तर आम्ही यक्षगान ಮುಂದುವರ್ಸನ शिकायला सोडले ना शिकायला सोडलं म्हणून तर वर्षाची 1-2 असे करून असा मी आम्ही ह्या झाल्यापर्यंत 10,000पर्यंत आम्ही एक भुवनेंद्र कॉलेज सेला थंय 5 वर्ष आम्हाला यक्षगान म्हणते इथं आम्ही आमचे मूलगुरू पुष्पराज जलतरो भुवनेंद्र कॉलेजीत असताना कारकळांत प्रति एक इंगड गुरूंचे अनुभव आम्ही घेतले तसं अजित कुमार जैन म्हणून होता आम्हाला 4 वर्ष यक्षगान शिकत होता कॉलेजीन तो प्रति वर्ष एक यक्षगान कॉलेज डेज आम्ही यक्षगान करीत होता तसं म्हणजे बाहेर तुम्ही प्रदर्शन देतात तसा बाहेर असे 1 वर्ष 1-2 असे देतात असं संघाच्या मुलाखत देतात होय संघाच्या मुलाखत देतात इंगड बाहेर आम्ही अतिथी कलाविद एक जाणतो तिथल्याचं सो नेक्स्ट भुवनेंद्र कॉलेजात यक्षगान झाल्यापर्यंत नेक्स्ट आम्ही MSc बंगळूरू युनिव्हर्सिटी ಸೇರಲ್ಲ सो 2 वर्ष थैव 2 वर्ष थैव अवकाश गावले थैव आमचे थोड्या प्रतिभेस एक अवकाश गावले तर आम्हाला चढ एक नॉलेज गावता तसे यक्षगान इंगड जाण्याचा अनुभव आम्हाला गावता कसे वेश कसे करले पाहिजे म्हणून एक अनुभव आम्हाला मस्त गावला तसं तुम्ही आता नित्यंत काम करत असतात थई तुमच्या ह्या हवी असंच काहीतरी अवकाश गावलसा थई नित्यंत आम्ही काम करताना थई होतं मी स्टार्टिंग 1998 ಸೇರಲ್ಸ 98 ಸುನು ಅಜ್ಜುಸರು आमच्या यक्षगान कला केंद्र नित्य विद्या संस्था थैव मी संचालक म्हणून काम करतो प्रति एक आमच्या पोर्सन सगळे ಒಟ್ಟು करून इंगड स्टाफ असं ಒಟ್ಟು वर्षास एक गणेशोत्सव सार्वजनिक गणेशोत्सव नित्य समय यक्षगान करता तसंच आम्ही एक नित्य विद्या संस्थेच्या वतीतून एक
एक 2 कॉम्पिटिशन्स गेला. एक कॉम्पिटिशन यक्षगानांत आमच्या थंडस एक द्वितीय स्थान आयिल्लें पळय एक टायम असो हांवें ते आमच्या मिगे भायर व्हरून 1-2 यक्षगान केल्ले आसा नित्य विद्या संस्थेन तसंच. म्हणताना गेल्ले कಡೆ तुमच्या हव्यास ಮುಂದುವರಿಸೋದು असत थैव तुम्हाला हवं ಅವಕಾಶ गावता साधारण तुम्ही यक्षगानांत खैल रीतीचे पार्ट करता असत पात्र निर्वहण करता पात्र म्हणताना मी इंगड नमुनीचं पात्र करता. आम्ही लहान असताना पात्रांत एक यक्षगानांत एक हे आसा म्हणताना धाकला पात्र सोडून थरला पात्र सर म्हणताना तसं मी अद्दी यक्षगानांत पात्र केलं म्हणताना मी 6ನೇ क्लास म्हणताना 6ನೇ 7ನೇ रजंत यक्षगान जाल्लें त्या आता समाट असो फस्ट यक्षगान जाल्लें दक्ष गिरिजा कल्याण म्हणून त्यानंतर मी देवेंद्रचं बला कुबेरचं वेश फस्ट वेश केल्लें तशें ते थंयसून सुरू नेक्स्ट इंगड वेश ईश्वर केल्स नेक्स्ट शुक्राचार्य म्हणटा नेक्स्ट एक हे जाला पर्यंत असे म्हणताना हे करीत उंता खैल पात्र व करले तुम्ही तयार आसा म्हणताना श्रीवेश एक आम्हाला हुन्ने म्हणता आमच्या हे सगळे मी साधारण नेक्स्ट जाला पर्यंत आम्ही एक साधारण 10ನೇ क्लास असताना आमच्या गुरून सांगल्यानी एक राजवेश करले एक जन म्हण आसा तू एक देवी महात्म्यान देवेंद्र करून सांगल्यानी तसं मला देवेंद्र करूनचा एक अवकाश गावला. तसं नेक्स्ट थोडा समय झाल्यापर्यंत देवी महात्म्यान एक महिषासुर करूनचा हे झालं अवकाश मला गावला PUCंत असताना. तसंच 10ನೇ PUC महिषासुर मी त्यात त्या 18 वर्षांतच मी महिषासुर केला म्हणताना थरलं संघांत मी दाखलं ह्या पात्र केलं तसं की नेक्स्ट इंगडो देवेंद्र केल्स आमच्या अर्थांत एक वेश तो बघून सेपरेट मुखापटान ते मी परांची मेन आमचे यक्षकला केंद्र मिगे एक सांगला इसरांक गेला आमचे एक यक्षकला रंग म्हणून आसा यक्षकला रंग कारकाड म्हणून आसा थंय यक्षगान वयत आसता वर्साचे थंय मला अवकाश गावता. सो परांची एक अवकाश गावला थंय मी अर्जुनाचं पात्र केलं. तसं इंगडो आमच्या कॉलेजींत हरिश्चंद्र पात्र केल्सा नडदबाईंत ऋतुपर्ण वेश केल्सा कंस वदेन कंस पात्र केल्सा जांबवती कल्याण जांबವಂತ केल्सा असं इंगड ವೆರೈಟಿ पात्र राक्षसव केल्सा देवी माता शुंभ केल्सा रक्तबीज केल्सा मुख्य पात्र करीत आईल सर तुम्ही साधारण मट्टास मुख्य पात्र करीत आता तुमच्या हव्यास असून थोडं तुमच्या कुटुंबाच्या तेवणी झाला तुमचे अम्मा बाबा काय करीत असं तुमचे भाऊ बहिणी कोणतरी असा त्यांच्या बग्गे थोडे परिचय. आमचे बाबा आधी म्हणताना आम्ही जॉईंट फॅमिली असताना म्हणताना थंय कडतालांत शात करीत उंते नेक्स्ट आम्ही जॉईंट भायर आयल्यापर्यंत बाबा असे गे इंगड गे भायर गे काम असे गे जाऊन कोणाचे आंबूड लागले असे कोली काम करून गे वो राहिले. सो मी काम करून माझे एज्युकेशन झाल्यापर्यंत 2001 ते तिरंग गेले माझ्या बाबा. सो ते काम करीत उंते अम्मा कामच जायत उंती भायर कामच जायत उंती. सो अम्मा आत्ता आमच्या गोट्टेच आसा एकला भाव असा तो असं भायर काम जाता इंगडच असा आमच्या उठ्ठात नाही तो ಎಂತ जाणता तसंच. म्हणताना आर्थिक होऊन मस्त पाठी उरलेल्या फॅमिलीसून तुम्ही आईला असतात. होय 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 होय. आज बहुशा तुमच्या एक शिक्षणाच्या मुलाक तुम्ही तिथला भंगार असला तर हिंसर पुढे येऊन तुमच्या अम्मानी शिकेल्याचे म्हणताना त्या निजाहून तरी एक श्लाघनीय झालंय की म्हणताना आर्थिक होऊन दुर्बळ असल्यापर्यंत आधी हळलींत होते मस्त आधी आर्थिक होणं आवाज साध्य नाही तर तू घरीच तर ओरे शाताचं काम कर त्या कर ह्या कर म्हणून घरी रवींच्या म्हणत्या जिलांचं तरी तुम्हाच तुमच्या अम्मा बाबांनी तसं केलं नाही सिनी चुकोट विद्याभ्यास देऊन आज बहुशा एक प्रोफेसर होऊन काम करता असत म्हटलं तर त्यांच्या व एक ठरलंय त्याग असा म्हणून सांगायला होईल. तुमच्या सांसारिक जीवना त्याच्या ಬಗ್ಗೆ आम्हा सेक्चुरू आमच्या वीक्षक बांधवांचं कळस हवंय त्या ಬಗ್ಗೆ थोडे सांगा तुमचे बायलिखींची काय करता तुमचे धाकल्यांच्या ಬಗ್ಗೆ. माझे बायलीत शिरवा मंचकल शिरवा कल्लवेट्टोणन सो व्यासराव मामा आणि विनोद त्यांचे आंडर वंदना म्हणून तसं आता हाऊस वाईफ घरच असतं नंतर बाहेर कामात नको म्हणून तसं आम्ही योचना केल्या मी दोघं पोटची
थरला PUC निट्टे सावंद इंजिनियरिंग केले ಸೇರಲ್ಸ तुमच्याच कॉलेज होय आमच्याच कॉलेज ಸೇರಲ್ಸ दक्ला आता 6ನೇ क्लासान शिकतसा तुमचे पोर्शन्स माले कळसारखे यक्षगानाचे थोडे हव्यास असा त्यांच्या बघे थोडे सांगा त्यांचं यक्षगान कितल्या वर्ष लागायचं शिकतस आणि ते काहीतरी यक्षगान करतस पात्र त्याच्या बघे थोडे थरला लहान असतानाच थोड्या म्हणताना साधारण एक 3ನೇ क्लास असताना त्याला यक्षगान मिच शिकेलं स्टार्ट केसून तर एक आम्ही आमचे विष्णुमूर्ती यक्षगान मंडळी म्हणून अजयकारांत आमचे गुरु ते अध्यक्ष सेरसले त्यानंतरच आम्ही एक मक्कळ मेळा म्हणून केला देवळांत एक विष्णुमूर्ती देवस्थानात एक ब्रह्मकलश टाइम असे की मक्कळ मेळा स्टार्ट करून सो त्या अपॉर्च्युनिटी पर्सन्स एक आम्ही सेपरेट करून दिले सो त्याच्यापासून करतसा एक 7-8 वर्षापर्यंत तो मक्कळ मेळांत करतसा आता कॉलेजींत त्याला एक अपॉर्च्युनिटी गावस यक्षगान करले सो यक्षगान करतसा मिगे थोडे मधले क्लास शिकले थोडे हे करतसा तसं मिगे दक्ला आता एक 2 वर्ष लागत यक्षगान शिकतसा आता मधल्या क्लास शिकतसा नंतर तो आता इंजिनियरिंग करतसा बहुशा एक कन्नडंत हे असा ताई अंते मगु नूलिनंते सीरे म्हणून हे ತಂದೆಯಂತೆ मगु हुंतसा कित म्हणताना बाबांच यक्षगानांत फुल्ल आसक्ती असताना त्यांच्या एक वाटेरच धाकली होतल तसं निजाम तरी खुशीचा विचार आमच्या धाकल्यांपील कसल्या प्रतिभे आसा त्या पुढे हाडले आम्ही स्वयं ते कलाविद झाले तर मस्त सुलभ होता करले की म्हणताना त्यांचं शिकेले व तुम्हीच शिकेले असत म्हटल्यात त्या निजाम तरी खुशीचा विचार अनेक पुढे सो बहुशा तर तुमच्यासारख्याच जनप्रियते घेईद दोघं ते निरीक्षे करता आम्ही आणि तुम्ही भजना मंडळीचे कसाला हा एक संस्थे करून घेतला भजना मंडळी म्हणून तुमचं भजनेन तो मस्त आसक्ती म्हणून ऐकलाय त्याच्या बघे थोडे सांगायला होईदा सो भजना मंडळी त्याच आम्ही यक्षगान म्हणताना आम्ही लहान असतानाच ते परत सुरू झाले साधारण आम्ही एक 5-6 क्लास असताना तर भजना मंडळी सुरू झाली ते म्हणताना ते आम्हाला अनिरीक्षता ते म्हणतात देवळांत आम्ही लहान असताना इंगळजोड भजन संघांचे म्हणते सो एक भजना मंडळीत दास शेट्टी म्हणून होता मी एक भोजमडी म्हणून होता त्यांची वाटतं मी भजनासाठी जाऊन लहान असताना सो तसं नाही थंय ठरले नाही सांग भजना मंडळ सुरू करूया म्हणून तसं आम्ही एक पूराकडे भजन असताना भजनच जाऊन ते भजन सांगते भारी इष्ट मला सो प्रति एक वर्षाच एक भजना मंगलोत्सव करता इंगड भजना मंडळी साधेन सो तसं साधारण एक त्या झाल्यापर्यंत माझे एज्युकेशन झाल्यापर्यंत पुरा सांगणे भजना मंडळ तुम्ही एक कोशाधिकारी भजना मंडळी निर्वहणी करले सो पूरा लेखपत्र त्या पूर अग्गे जबाबदारी तुम्हालाच म्हणून अध्यक्ष असेल तर त्या चढ एक एज्युकेशन असत नाही कसं करले निर्वहणी त्या पुरं तुम्हीच करले म्हणून मला एक सांगितलं तसं 25 वर्षांनी भजना मंडळी मी चलत तसं यक्षगान मंडळींत 25 वर्षांत अध्यक्ष होऊन असतं 25 वर्षाचे अध्यक्षस्थान म्हणताना बहुशा उण्यानही तुमच्या भितर असलेल्या त्या प्रतिभे आणि साधनेस बहुशा त्या तुम्ही असं हे एक हुद्दे गावल्याचं म्हणून येवदिले होईद हे यक्षगान संघ म्हटल्यात तुम्ही त्या यक्षगान संघात कितले जण सदस्य असं साधारण आता एक अंदाजीस एक 40 जण सदस्य असतो 40 जण यक्षगान करतात 40 जण असतो म्हणताना एक मूल साधारण आमचे गुरु असताना गुरु शिकेत होते सो ते तीरन साधारण एक 15 वर्ष चढ झाले त्याचा नंतर मी आता पर्सनचं शिकेत असा ते कसं म्हणतात यक्षगान एक निंत ನೀರಲ್ಲ चलत असतं म्हणतात सो पोटशी ಎಂತ ಯಕ್ಷಗಾನ ಸೇರ್ತ 10ನೇ ಕ್ಲಾಸ್ ಉಂಟಿಗೆ ते सोडून जातो एज्युकेशन PUC जाणतो डिग्री जाणतो काम गाऊन बाहेर जाणतो मिगी आमचं मगतान सुरू होतं यक्षगान शिकेंचं सो मूल कलाविद एक असतं आमच्या संघांत ಗೊತ್ತು असले ते मिगे नेक्स्ट पोटशी ಒಟ್ಟು आता एक 40 जण आमच्या संघांत असतं यक्षगान संघांत तसं तुम्ही त्या क्लास कसा फ्री करत असत हा काहीतरी त्यांची फीस काहीतरी घेत असत त्या क्लास आम्ही फ्रीच करून वारस इतल्या वर्षा लागायचो तुम्ही यक्षगान क्लास चालत असत पुरा उचित होऊन करत असत एक यक्षगान क्लास सुरू करून मी एक 10 वर्ष झाली नंतर क्लास देऊन पर्सन फ्री होऊन क्लास देवले
ते फ्रीच करता मी शनिवार माझे फ्रीच टाइमच करून शनिवार हा इंगड वाराचे एक दोन तसे तसे एक 7-8 यक्षगान फोर्ट सॅम्पलच करेल मी एक 2 अजयकरण सार्वजनिक शारदा महोत्सव असं आम्हाला अवकाश दिला पॉडसन्स सपरेट तसे पॉडसन्स बोलेवरनं मी सपरेट यक्षगान केलंच एक 4-5 प्रदर्शन बाहेर गेले आम्ही तसे निज सांगायला झालं तर एक विद्या शिकल्ले मनीस त्यांची विद्या अनेकल्यास धारा ओतून केदा देंत हा तो निजहून तरी विद्यावंत म्हणून सांगता आमच्या समाजांत कित्याक म्हणताना आज मस्त विद्या बघल्यासा आम्ही मात्र शिकले आम्ही मात्र त्यात पुढे जावले अनेकले त्यात येवले नवा माझून पुढे अनेकल्या जावले नवा मस्त बघतसा ह्या एक मनोस्थिती आज मस्त जनापेला असा तसे असताना तुमच्या ह्या तुम्ही शिकल्ली विद्या आमच्या समाजाचे पुरा जण शिकलेवे आमच्या गावांत पुरा कलाविद उबडण येवलेवे म्हणांचे एक तुमच्या मनोभावा निजहून तरी अज्ञानसो मादरी म्हटलं तर चूक होईना साधारण तुमच्या एक गारडींत कितले जण यक्षगान कलाविद आयल्स मी शिकेले म्हणून साधारण एक 60-70 कलाविद गोटे गोटे जलस म्हणता ते शिकन बाहेर गेलस आता असले थोडे म्हणताना त्यांचे एज्युकेशन झालं परत ते बाहेर जातो म्हणताना पीयूसी ह्या अनिवार्य म्हणून ते बिगी एन्ने म्हणताना त्या पीयूसी जाणत बिगी त्यांचं काम गावतो तसं बाहेर जातो तसं सुमार 70% यक्षगान शिकेलेच म्हणताना तुम्ही खैल गुरुस्व उण्या नाही म्हटल्यार चूक होईना मस्त जण आज आमच्या जातींत म्हणून नाही सगळ्या समाजांत मस्त यक्षगान कलाविद असं गोत्तासल्ल्याचं मस्त नुरित कलाविद म्हणण्यासारखे मस्त असं त्यांनी पुरा तुमच्यासारख्याच त्यांच्या त्यांच्या गावांत पुरा जणांनी त्यांचे कला अनेकल्यास शिकेन देत असल्यार बहुशा आमचे परिसर म्हणांच्या कला जगत्तू फुले सध्या सखंडित आज आम्ही बघता एक शिकल्यापर्यंत तो शिकताना कितल्या भंगेंत काय काय अवस्था इल्ले असता तरी हो त्या मागे इसरानं मग त्यांनी दुड्डासाठी ते कला ऐकतं आता खैलो आता भरतनाट्य शिकंदे यक्षगान बग्गीन एन्ने कोणाचो तितका समय शिकनच्या भंग कळानो मग एकूटले त्यांच्या जीवन निर्वहणाचं करून त्या वापरता मी जीवन निर्वहणाचं ती विद्या इकूनच्या त्या चूकने तरी एकूटल्याच सध्या असा कुटुंब चल्यांच्या बदल उद्योग असता तरी ती फ्री होऊन शिकेंच्या भारी होण्या आम्ही बघता आता ट्युशनच बघा ट्युशन कितल्या शिकायला असलं तर आज एकूक सब्जेक्ट असं 1000 रुपये घेतले हो असं एकूकले तसाला एक ट्युशन आज एक धंदे म्हणण्यासारखे झालसा तसं असताना तुमच्या ह्या एक सेवा मनोभावाने निजहून तरी एक समाजाचं मादरी तुम्हास बघून आमच्या समाजाचे अनेको बदल कले ಗೊತ್ತಸಲಿ ಯಕ್ಷಗಾನದ म्हणणे नाटक असद बदल भरतनाट्य असद बदल डान्स असद सिंगिंग असद तसल्या क्षेत्रात पुढे असलेनी आमच्या समाजाच्या फॉर्सन्स असंच फ्री क्लास देऊन श्रीमंत दुड्डू देवले सध्या असा तरी दुर्बळांचं मस्त दुड्डू देऊन शिकायला सध्या नाही शिकायची आसक्ती असता तसे आसक्ती असलेले पोर्शन्स शिकायले तर बहुशा आमचा समाज मस्ती एक पुढे येवले सध्या असा आज्ञा केल्यानंतो तुम्ही आता यक्षगाना कॉलेजांतो करतात म्हणते बदल कसाला हवी असं तुमच्या बदल हवी असं आमच्या आम्ही कॉलेजांत त्या हवी असं नाही त्या NSS म्हणतो त्या मी कॉलेज शिकत असताना साधारण 3 वर्ष NSS होता 3 NSS कॅम्प मी अटेंड केलं त्या तसेच मी एक युनिव्हर्सिटी लेट्स कॅम्पस गावन ते तसे मला बेस्ट NSS वॉलंटियर गावन ते नेक्स्ट त्याचा वृत्ती जीवन झालं ह्या झाल्यापर्यंत मी PhD 2007 PhD कंप्लीट केलं तर PhD कंप्लीट केल्यापर्यंत आमच्या डिपार्टमेंट HOD होतं राघवेंद्र भटन तर सोडून गेला मला डिपार्टमेंट ಮುಂದುವರಿಸಂತ एक जबाबदारी गावले साधारण 9 वर्ष मी HOD होऊन काम केलं सो नेक्स्ट बिगे आमच्या एक रूल्स हाडल्यानी प्रत्येक गोष्ट PhD जायला अवकाश द्यावला म्हणून PhD होले मी इंगड जाणं HOD झाले नेक्स्ट मला इंगड जबाबदारी दिल्यानी NSS एक प्रोग्राम ऑफिसर म्हणून तसं 5 वर्ष मी NSS प्रोग्राम ऑफिसर करून सो 2 NSS कॅम्प केला मी
तसं मी इंगड इंगड समाज सेवेचं तेव्हा मला इष्ट म्हणतात देशसेवे होय आम्ही देश असेल तर आम्ही असं तसं खरं. देश राष्ट्रीय सेवा जे म्हणतात तसं देशसेवा करून खे तसं इंगड काम एक स्वच्छ भारत अभियान नेक्स्ट मिगे ब्लड डोनेशन कॅम्प माझ्या कालान 5 ब्लड डोनेशन कॅम्प केलाय समाज सेवे म्हणतात ते कॉलेज सपोर्ट होय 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 माझे काम मात्र त्याच्या करून म्हणतात मला त्या इष्ट तसं होय होय इंगड काम तसं ಓಟच्या ಬಗ್ಗೆ ಹೇ ಕರುಂಚೆ ಉಂಟನ ಎನ್ರೋಲ್ ಕರುಂಚೆ ಓಟ್ ಜಾಗೃತಿ ಓಟच्या ಬಗ್ಗೆ ಎನ್ರೋಲ್ ಕರುಂಚೆ ಪರ್ಸನ್ಸ್ ಆಗಿ तसं इंगड कार्यक्रम आम्ही केलं डिजिटल तसं कॉलेजीत असताना की आम्हाला त्या काम गावतं त्या आम्हाला मस्त इष्ट म्हणतात आम्हाला मेन टीचिंग असं पर्सन शिकण्याचे मेन उद्देश असतापर्यंत ह्या सगळे आम्हाला चढ कॉन्सन्ट्रेशन देऊन होऊन नाही तर आम्हाला कितले टाइम गावता त्यास आम्ही हे करतो राष्ट्रीय सेवा योजने म्हणताना त्या सामाजिक एक चटवटिकेच्या एक भागाचं की म्हणताना त्याच्या ಮೂಲಕ एक समाज सेवे करूनच्या कसाय म्हणांच्या एक तळहदी फाउंडेशन पॉर्सन्स गावता NSS कॅम्प करताना आम्ही बघता आमच्या राज्याच्या दिसांत ते NSS कॅम्प होता त्याला क्लिनिंग असून धरलेलं पुरं काम पोटचे करतात ते एक समाज सेवे आणि एक सामाजिक जागृती त्या ಮೂಲಕ देऊनच्या त्यांतो निजहून तरी तुमची आसक्ती काम दिल्यानंतर कॉलेजच्या तुमच्या आसक्ती असल्यावर त्या आणि पुढे होराले मस्त चान्स असा मग हे तुमच्या आता पोटशी त्या यक्षगाना शिकान बदलकडे यक्षगाನ करता तुमच्या ಒಟ್ಟು तेव करले तथा होय म्हणताना केला म्हणताना आम्हाला अपॉर्च्युनिटी म्हणताना आमच्या समाजाचे देऊळ आमच्या घरला एक गोट असं तर आदिशक्ती महालक्ष्मी देऊळ तुम्हाला गोत असत होय होय थैव एक आम्ही एक साधारण एक 30 ವರ್ಷ यक्षगाನ करत असत थैव म्हणतात थै एक अवकाश म्हणतात म्हणताना आम्ही शिकलं तेंकुतिट्टी जालतारो मी थै अद्दी थै आमच्या बडगुतिट्टूचे एक यक्षगान असा संघ असा सो थै मला एक अवकाश दिला न्ही थै मेनली थै रघुनाथ नायक म्हणून ते कारवार ಅಂತ इंजिनियर म्हणतो ते प्रकाश पेलತ್ತೂರು ಹಾಗೆ मस्त जणांनी मला एक अवकाश दिला न्ही मी थै यक्षगान करता मी जाणताना माझे पर्सन्स मी बोलवरन एक शिकायला म्हणून उद्देश मी थै बोलवर तसा त्याचे झाला थैव यक्षगान नेक्स्ट थै एक तेंकुतिट्टी यक्षगान अनेक केलं सुरू केलसनी त्या पोटच्याने गेसेरानं थैव माझे पोटचे वेश करतो तसं आता तुम्ही शिकले तेंकुतिट्टू ते बडगुतिट्टूच्या यक्षगान तुमस करले कसं कष्ट होणे हा ते ಕೆಲವಾಗಿ म्हणताना आम्ही ಮೇನ್ ಪಾತ್ರ करले जल नाही तर ಕೆಲವಾಗಿ पात्र सो ಹೆಜ್ಜೆಗಾರಿಕೆ साधारण एक आम्हाला नडे एक सारखे असतं यक्षगान अंत एक सो असे ह्या पात्र असं नडे होणं असतं मी हे ताळपूर एकच ताळज्ञान समा असलं मितानी खैल एक वेश करले म्हणता कळलं नाही तसं ताळज्ञान ह्या ताळस असत नाचला मला गोत तसं म्हणता नाचन लिमिटेड नाचन आम्ही तसं मेन पात्र तसं मात्र करू म्हणताना हे पुंडवेशागी आम्ही बडगुंत करले जरणे तर तेंकून आम्ही पुंडवेश करीत नाही आधी फस्टच करीत होता आता मी राजवेश राक्षस वेश सो असलच वेश करूच तसे तुम्ही यक्षगानांत तुम्हासच सांगत तुम्ही लॅक नाही तुम्ही केलं यक्षगानाचं लॅक सोडलेसा असं दे त्या यक्षगानांत तुम्हास एक खुशी झाल्या एक खैल तरी पात्राच्या एक सन्निवेश दाखल्या सन्निवेश आमच्या वीक्षक बांधवांचं दाखल होईदा खैल तुम्हास खैल इष्ट मस्त मनांत आठव असांच्या एक खैल तरी प्रसंगाच्या एक पात्राच्या सन्निवेश एक पात्र सन्निवेश म्हणताना आम्ही एक आमच्या आदिशक्ती महालक्ष्मी देवळांत एक आम्ही तेंकू बडगू एक कूडाट केलं केदा म्हणताना साधारण एक थंय ऋक्स्वामीता याग जाल त्याचं तसंच त्या वेळान तेंकू बडगू कूडाट केलं त्यानंतर मी अर्जुन पात्र केलं पांडव वैश्यमध्ये सुधन्म काळात अर्जुन केलं त्या मला मस्त एक इष्ट झाल्या नंतर माझे वेश बघून अगदीच मस्त खुशी झालं तसं एक त्या एक सन्निवेश भारी इष्ट झालं मला तसं एक मी गे तुम्हाला डायलॉग आमच्या वीक्षक डायलॉग ನಮ್ಮ ಅಣ್ಣನಾದಂಥ ಧರ್ಮರಾಯನು ಕೈಗೊಂಡಂಥ ಅಶ್ವಮೇಧ ಧ್ವರದ
ತುರಗದ ರಕ್ಷಣೆಗಾಗಿ ಹೊರಟು ಬಂದವನು ನಾನು. ಚಪ್ಪನ್ನ ದೇಶಗಳನ್ನು ಜಯಿಸಿ ಮುಂದುವರಿಯುತ್ತಾ ಬರುತ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ದೂರದಲ್ಲಿ ಒಂದು ಪಟ್ಟಣ ಕಾಣುತ್ತದೆಯಲ್ಲ, ಅಯ್ಯ ನೀಲಧ್ವಜ, ಆ ಪಟ್ಟಣ ಯಾವುದನ್ನು ತಿಳಿಸಬಹುದೇ ಅಂತ अर्जुनन नीलध्वज लिहितांते तसे. चुकूट तुमच्या सोर अगे लायक आसा. यक्षगान बहुशः मी बघले नाही सोर तुमच्या, आता बघूनच्या अवकाश येईद. आणि माले कळलेलं म्हणटास परांची बंटा कल्लन तो तुम्ही केलत्यात. आणि ताळमधले तुम्ही ताळमधले बहुशः मस्त करतात सारखे दिसतं. ताळमधले तिथले म्हणून नाही, सो अर्थांत मी स्टार्ट केलंय. सो इथं आमच्या यक्षगान कलाक्षेत्र गुंडीबैल उडुपी थंय एक मला एक आमचे एक आम्हाला शिकेले रमेश चिंबलकर म्हणून ते एक मास्टर होते बोनन आता बंडारस्कर कॉलेजीतून रिटायर्ड झाले. सो त्यांचे एक संघ असं ते कलाक्षेत्र गुंडीबैल म्हणून थंय एक वर्षाचे एक दोन असं ताळमधले असं मला कोटी चेन्नई ताळमधले असं त्या तुळू ताळमधलं तसं मला तरी पात्र करले जण नाही ते तसं मला बोलायला नाही. तसं मी चढून तरी ताळमधले जाणत आहे वर्षाचे एक दोन जाणता त्यांना चढून मी कोटी चेन्नई पिरमिड बल्लाल करता तसं तसं करता ते ताळम. नेक्स्ट आमच्या कॉलेजीत एक दोन तीन आम्हीच स्टाफ लेक्चरर ಸೇರನ್ एक दोन चार ताळमधले केल्या. सो मी आमच्या एण्णोळ देवळांत पर्यंत उत्सव एक ताळमधलं केलं असे चढ उडणे वर्षाचे एक दोन असे आम्ही ताळमधलं करता तसं. इतल्या वर्षालागायत यक्षगान शिकत असत, यक्षगानात पात्र निर्वहणे करत असत आणि ल्याकनंतर यक्षगान केलसत. पुढे तुमच्या ह्या यक्षगानाच्या बग्गे काहीतरी एक योजने असा हा अमक्याच काहीतरी करल्याव्या ह्या यक्षगान कलेसाठी काहीतरी असा योजना. ಯಕ್ಷಗಾನಂತ ಅತ್ತ ಉಂಟನ मस्त बदलावणे होऊन तसा. सो बदलावणेस उंटना आम्ही आमच्या एक आता जनरेशन गॅप म्हणतो आत्ताच्या फोर्सांचे एक यक्षगानाचा नाडे इंगड असता, आमचं एक नाडे इंगड असतं. आता म्हणतं आत्ताच्या फोर्स कसं करतं यूट्यूब बघून मेळाचं यक्षगान बनवून ते यक्षगान थोडा स्पीड जाण तसं त्या स्पीड असं आम्हाला येऊन थोडं भंगुंता तर आमचं एक ध्येय असा आमचे एक आदिल एक परंपरे यक्षगानाच्या परंपरेक उरसेल मी तसं आमच्या पुढे जाणतर पोर्ट्सन्स एक थोडे एक असं हुंता म्हणून सांगून देवलं म्हणून एक नेक्स्ट आमच्या संघांत होंदे एक प्रत्येक बಣ್ಣಗಾರಿಕೆ ಕಮ್ಮಟ करला बे म्हणून योचना करला असा. नेक्स्ट मी असं एक भागवतिके क्लास एक शिकता असं म्हणताना ह्या प्रायर शिकाय म्हणून एक म्हणणं झालं मला म्हणताना त्या एक शिकल तर आम्हाला नेक्स्ट शिकेले फोर्ट्सन शिकेले थोडे हे म्हणता. सो आम्ही नेक्स्ट भागवत हो ठरलं भागवत होऊन तर त्या निरीक्षा आम्हाला नाही तर एक प्रयत्न करत असं जाऊ तिथल्याच. तसंच यक्षगानाचं कम्माट होऊन दे नेक्स्ट पुढेच काहीतरी आमच्या रिटायरमेंटच्या एज असं टाईम असं यक्षगान फील्डला थोडं काल तर एक साधन करून एक प्रसंग बऱ्यांच्या काल तर पोर्ट्सन सभेजल्ले एक डायलॉग बऱ्यांच्या तसं एक योचना करून असा शिकतेला पोर्ट्सन्स एक तसं एक योचना करून असं मी निजम तरी खुशीचा विचार बहुशा ह्या प्रायर तुमच्या वृत्तीजीवनाच्या भराटेच्या मधीव मग त्याने भागवत शिकांच्या एक आसक्ती तुम्हाला सायलेच म्हटलं तर त्याने जहून तरी मेಚ್ಚले झाले. आता पुढल्या दिवसास तुमच्या कायज्ञ निरीक्षे कायज्ञ योजनेसह त्या पुरा फल गावंदे पुढल्या दिवसात अनेको थोड्या तुमच्या भविष्य उज्ज्वल होऊन यक्षगान क्षेत्रांत तुम्ही मस्त साधने करीसारखे होऊन म्हणून सांगत तुमच्या एक थोडे फोटोस दाखवतात ते खैल म्हणून आमच्या जनास सांगा. हे फोटो मी यक्षगान कलारंग यक्ष कलारंग ಕಾರ್ಕಳ ಅಂತ आमचे भागवत शिकतेले मी इंगड फोडसे थोडा चेन्नईमधले शिकतेले फोडसे ಒಟ್ಟು ಸೇರನ್ एक यक्षगान केलं म्हणताना शिकल्यापर्यंत असे प्रदर्शन अगदी भागवती केलं. नेक्स्ट मी वेश केलं हे पांडवाश्रमेದಂತ बब्रुवान काढलागंत अर्जुन केलं वेश अर्जुन. हे फोर आमच्या यक्षगान संघांत वीरमणी काळा गजाल त्यात वीरमणी त्यात रुक्मांग शिवगंगन येऊन मी आम्ही कुत्रे बांधले म्हणून रामाच्या कुत्रे बांधण्याचं एक सीन असं येऊन संघांचं सीन ते त्यात रुक्मांग केला रणजित पाटकर म्हणून आमच्यात
ಮಿಗೆ ಶುಭಾಂಗಕ್ಕೆಲ್ಲ ತೇಜಸ್ ಪೂಜಾರಿ आमच्या संघाचाच विष्णुमूर्ती हे यक्ष देगुल कांतावर अंत ಹೆಚ್ಚು आमच्या यक्षकला रंगाचा विकांत हे भार्गव विजय ಅಂತ मी जमदग्नीचं पात्र केलं ते हे एण्णोळे देवस्थानांत एक यक्षगान झालं त्या खाला जांबवती कल्याण त्यान मी बलराम केला दिसतो मला हे भुवनेंद्र कॉलेज अंत पांचजन्य म्हणून यक्षगान त्यान मी यम केलं हे भुवनेंद्र कॉलेज अंत ಅಂತ ನಿಜವೂन तरी तुमच्या शरीराचं हवेदल्ले एक पात्र म्हणून दिसतं मला मी ते यमाचे पात्र केलं ते हे तुळू प्रसंगांत आमच्या प्रदीप नायक कारकळा त्याने एक आमच्या एण्णोळ्या देवळात एक एक तेंगुतिट्ट यक्षगान त्याने प्रसंग बरेल त्यानं मायोद ಗೆಜ್ಜೆ म्हणून मला करेक्ट आठवणे त्यांत एक मी अरसूच एक वेश केलं तुळू प्रसंगांत तुळून तो केलसात होय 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 हे ताळमधले हे आमच्या NSS कॉलेज NSS भागवतिके केलं बस भागवती कॉलेज NSS कॅम्प जानते परंतु त्याचे भागवतिके केलं बस हे यक्ष कलाक्षेत्र गुंडी बैलू कोटी चेन्नई ಅಂತ ಈ ಮಾತಾಡ್ತಾರೆ हे काही सन्मान झाले तुम्हाला ते यक्ष वैभव एळ्ळारे म्हणून आमच्या त्यांचं नाव मला एक संघाचे एक संघाचे यक्ष त्यांनी सन्मान केला मला एळ्ळारे ಅಂತ यक्ष त्या पोर्शन्स एक शिकवत होते शंकर नाईक सॉरी इस्त्रंग्यामध्ये एळ्ळारे शंकर नाईक ह्यांनी सन्मान केला इंगड जाणं असं सांग हे आम्ही ह्या आदिल्ल्या ऑक्टोबर अंत आमच्या कॉलेजचे NSS यूथ रेड क्रॉस युनिट ते NSS मी सोडलं असतात यूथ रेड क्रॉस युनिट म्हणून असतं आमच्या कॉलेजच्या सो त्याचं मी हे प्रोग्राम ऑफिसर म्हणून आम्ही दोन ಒಟ್ಟು ಜನನ ಸಮಗ್ರ ಘನತಾಜ ನಿರ್ವಹಣೆ ಕೇಂದ್ರ ನಿಟ್ಟೆ ಈ ಪೋರ್ಷನ್ಸ್ बोलेवर ಅಂತ एक डेमॉन्स्ट्रेशन ಆಗಿದಿಲ್ಲ तसं कॉलेजच्या वतीने झाला कार्यक्रम आहे निट्टेच्या त्या बोशा घटका मस्त होय होय चोकोट हे असं आम्ही एकदा पंचायत मुलक थंय गेलतो होय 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 NSS च्या होय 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 ते आमच्या प्लांटेशन झाडं लावून कॉलेज झालं प्रोग्राम तुमच्या मस्त एक खुशी झालाय हे एक वृत्ती जीवनाच्या ओट्टोट्ट हव्याससो एक पावड देऊन तुम्ही यक्षगाना कलारंगांत मस्त साधने केलसत फुडल्या दिसास तुम्ही ह्या यक्षगाना क्षेत्रांत अनेको मस्त साधने करा त्याच्या वट्ट तुम्ही काय हे काम करीत असता पोर्शन्सो शिकेत पुढे तीवो यक्षगान कलाविद हुलेवे आमच्या समाजांत यक्षगान कलाविदांची संख्या चढ हुंसाव्या म्हणून एक काही तुम्ही योजने घालून घेतले जाता त्यावो निरातज्ञ म्हणून चलांदे फुडल्या दिवसाचा अनेको मस्त कलाविद तुमच्या हाताखाल ओर येऊन दे म्हणूनच्या सदाशयातून आज ह्या कार्यक्रमास येऊन तुमच्या यक्ष साधने कायज्ञ असा आमच्या समाज बांधवांस ह्या चॅनेलच्या वीक्षकांस करून दिलसत तुम्हास आमच्या विश्व कोंकणी केंद्र तसंच लाईव्ह स्ट्रीम स्टुडिओ यूट्यूब चॅनेल आणि आमच्या आज्ञांच्या पराहून समाज बांधवांच्या पराहून सगळ्या कोंकणी भाषिकाच्या पराहून तुम्हास धन्यवाद सांगता धन्यवाद नमस्कार मला एक हे एक अवकाश दिलं असं तुम्हाला धन्यवाद करून घ्यायचं नमस्कार